नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं, मनाला तृप्ती देणारं आणि चैत्रामध्ये आवर्जून प्यावं असं कैरीचं पन्हं आज आपण बनवणार आहोत. इथे मी 2 कैऱ्या काढून घेतल्या आहेत. त्या प्रथम स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर कुकरमध्ये थोडेसे पाणी ठेवून 2 शिट्ट्या काढून त्या वाफवून घेतल्या. वाफवलेल्या कैऱ्या थोड्या थंड झाल्यावर कैरीच्या सालाचा आणि कोळीचा सर्व गर अशा प्रकारे एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता या गरामध्ये मी 1 वाटी भरून चिरलेला गूळ घातला आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ, जिरं आणि वेलची पूड हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व गर वाटून घेतला. त्यानंतर पाण्यामध्ये 2 चमचे वाटलेला गर मिक्स करून आपण इथे कैरीचं छान असं पन्हं तयार करून घेतलंय. इथे आपलं थंडगार असं कैरीचं पन्हं पिण्यासाठी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा.